नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश वेलगमवार तुम्हा सर्वांचं आपल्या एम पी एस सी करिअर पॉईंट या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण इंटरेस्ट म्हणजेच व्याज त्याचे शॉर्टकट ट्रिक पाहत आहे आणि त्याचे प्रकार सिम्पल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्ट. याआधी आपण दोन मॅथ्सचे व्हिडिओ अपलोड केले होते, त्यामध्ये एक बेसिक क्लासेसचा भागाकार आणि सेकंड पर सेकडावारी म्हणजेच पर्सेंटेज ॲव्हरेज सरासरी आणि टाईम अँड वर्क या तिन्हीचे मिक्स करून 10 प्रॉब्लेम घेतले होते. हा व्हिडिओ या दोन्ही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, ते सुद्धा तुम्ही पहा. जर तुम्हाला रोज आपले व्हिडिओ पाहायचे असेल तर मित्रांनो, नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेल आयकॉन असतो त्याला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोज व्हिडिओ पाहता येईल. तर आपण आज आपलं पहिलं प्रॉब्लेम हे सिम्पल इंटरेस्ट म्हणजे सरळ व्याजवरील ते पहिल्यांदा पाहू. तर पहिल्या प्रॉब्लेममध्ये आपल्याला काय सांगितलं आहे, जर मुद्दल 400 रुपये, दर 6% आणि वेळ 12 महिने, म्हणजे 12 महिने म्हणजे 1 वर्ष. मुद्दल म्हणजे प्रिन्सिपल, म्हणजे त्या म्हणजे मी एका व्यक्तीकडून किंवा बँकेकडून 400 रुपये मुद्दल घेतले, मला बँकेने 6% व्याजाने ते पैसे दिले आणि मी 12 महिन्यासाठी ते पैसे घेतले, तर त्यावरील व्याज किती हे आपल्याला काढायचं आहे. इंग्लिशमध्ये तेच प्रिन्सिपल म्हणजे 400 रुपीज, रेट 6% आणि टाईम 12 मंथ. इंटरेस्ट काढायला सांगितलं आहे. ओके, आपण दोन मेथडनं पाहू, एक फार्मुला मेथड आणि एक शॉर्टकट. फर्स्ट मेथड, आपल्याला काय सांगितलं आहे, इंटरेस्ट काढायला सांगितलं आहे. मराठीत फॉर्म्युला येतो मुद्दल गुणिला हा दर गुणिला वेळ म्हणजेच काळ भागिला 100. मुद्दल आपल्याला किती दिले आहे, 400 रुपये दिले आहे. दर किती दिला आहे, 6% दिला आहे. वेळ किती दिला आहे, 12 महिने भागिला 100. आता हे 2 0 2 0 कॅन्सल, 4 6 24. 12 महिने हा काय महिन्यातला वेळ आहे, पण आपण वेळ कधीसुद्धा वर्षामध्ये घेत असतो, म्हणून 12 नाही तर 1 वर्ष लिहायचं आपण नेहमी. आलं लक्षात, हे 12 मी तुम्हाला समजण्यासाठी लिहिलं, कारण इथे 12 होतं इथे 12, पण या 12 महिन्याच्या ऐवजी 1 वर्ष लिहायचं. ओके, 2 0 कॅन्सल, 4 6 24 गुणिला 1 म्हणजे किती, 24 रुपीज व्याज त्याला बँकेला द्यावं लागेल. ओके, आता हे झाली लॉंग मेथड, म्हणजे याच्यामध्ये कमीत कमी आपल्या 1-2 मिनटं तरी जाईल आणि आपल्याला वेळ कमी असतो पेपरमध्ये, 90 मिनटात जवळपास 100 क्वेश्चन सॉल्व करायचे असतात, त्यामुळे शॉर्टकट कसं येईल याचा आपण नेहमी प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला फॉर्म्युला पाठ असतो I=PRN, पण हे लिहत बसण्यापेक्षा आपण लक्षात घ्यायचं की 100 रुपयावर 6 रुपये इतकं व्याज आहे. किती आहे, 6 रुपये इतकं व्याज, कितीवर, 100 रुपये. इथे किती दिलं आहे, 400 दिलं आहे. तर 6 × 4 करायचं, 6 × हे सगळं मनातल्या मनात करायचं, म्हणजे आपला तितकाच वेळ वाचतो, म्हणजे किती आलं, 24 रुपये. 100 रुपयावर 6 रुपये तर 400वर किती, 24 रुपये. हे ओरली झालं पाहिजे, असं जर झालं तर आपलं 15 ते 20 सेकंदात उत्तर निघते, आपला टाईम वाचतो. इथे जवळपास आपले 2 मिनिट जातात, फॉर्म्युला लिहा मग कॅल्क्युलेशन करा, हे आपलं 30 सेकंदात येतो. ओके, असा वेळ वाचवायचा. हे झालं सरळ व्याजवरील एक प्रॉब्लेम. आता आपला सेकंड प्रॉब्लेम, आपली टॅगलाईन आहे मित्रांनो, नावडता विषयाला आवडता करायची. तुमचा नावडता विषय आवडता होत असेल अशी आशा आहे. आपलं सेकंड प्रॉब्लेम आहे चक्रवाढ व्याजावरील. यामध्ये मुद्दल दिले आहे 1000 रुपये, दर दिला आहे 8% म्हणजे रेट आणि वेळ 24 महिने. या 24 महिन्याला 2 वर्ष करायचं. आपण याचसुद्धा फॉर्म्युल्यानंसुद्धा जाऊ आणि साध्या मेथड. चक्रवाढ व्याजाचा फॉर्म्युला काय आहे, A=P×1+R/100⁻¹. तुम्हाला मराठीत सांगायचं झालं तर पी म्हणजे मुद्दल
आर म्हणजे तुमचा दर आणि एन म्हणजे वेळ, वेळ म्हणजे आपले 24 महिने. ओके, मराठीत. आता पी किती दिलं आहे? 1000 रुपये. मुद्दल किती दिले आहे? 1000 रुपये दिले आहे म्हणून 1000 लिहिलं. 1 + R म्हणजे रेट, रेट किती दिला आहे? 8% दिला आहे म्हणजे 8 लिहिलं, भागीला 100. एन म्हणजे वेळ, वेळ किती दिलं आहे? 24 महिने. या 24 महिने म्हणजे किती वर्ष? 2 वर्ष. आलं लक्षात? आता 1000 × याला आपण इथेसुद्धा भागू शकतो किंवा 100 × 1 करून असं पण करू शकतो. इथे भागू, 4 × 2 = 8, 4 × 5 = 25, 100, 25 × 1 = 25 आणि 2 = 27, 27 / 25² 2. हे किती कॉम्प्लिकेटेड होत आहे पहा, फॉर्म्युल्यानुसार खूप वेळ जातो कॅल्क्युलेशन करायला, फॉर्म्युला लिहायला. 1000 × 27² जर पाठ असेल तर ठीक, नाही तर 27² करायला अजून वेळ जातो. आता 27² असतो 729, 25² आहे 625. ओके, आता या दोघाचा भागाकार म्हणजे याच्यात वेळ जातो. या दोघाचा भाग आता 1000 × त्या दोघाचा भागाकार किती? 625, म्हणजे जवळपास 1.16 × 625 / 729. त्यानंतर उरते किती? 104 उरतं, 104. त्याच्यानंतर अजून 601 घेतला, मग 1040 भागितलं 625 म्हणजे 1.16 असं काहीतरी येईल. म्हणजे तुमचं फायनल ॲन्सर येते, कॅल्क्युलेशन करून तुमचं फायनल ॲन्सर येते 1166 रुपयाच्या आसपास येते फायनल ॲन्सर 1100. हे फॉर्म कॅल्क्युलेशनला किती वेळ लागत आहे विचार करा. आणि आता तुम्हाला मी शॉर्टकट सांगतो. शॉर्टकट म्हणजे काय? 100 रुपयावर आपण जसं इथे सिम्पल इंटरेस्टमध्ये पाहिलं तसंच 100 रुपयावर किती? 8 रुपये. गणितातच दिले 8 रुपये. 100 रुपयावर 8 विचारलं किती? 1000 रुपये. हा इथे किती आहे? 1000 रुपये. 1000 रुपयावर किती येईल? 100 × 8 तर 1000 × 80 आलं. वेळ किती दिलं आहे? 24 महिने, म्हणजे किती? 2 वर्ष. एका वर्षीचं व्याज फर्स्ट इयर किती आलं? 80. सेकंड इयरचं सरळ व्याजच काढायचं सध्या, सरळ व्याज किती? सेकंड इयरचं 80 आलो. आपल्याला आता काय सांगितलं आहे? चक्रवाढ व्याज. चक्रवाढ व्याज म्हणजे जे फर्स्ट इयरला असते, जे 80 आपल्याला फर्स्ट इयरला दिलं आहे, हे जे फर्स्ट इयरला 80 दिलं आहे, या 80%सुद्धा व्याज काढायचं 8%. या 80%सुद्धा 8% व्याज काढायचं. म्हणजे हे झालं चक्रवाढ. चक्रवाढ म्हणजे पहिल्या वर्षालासुद्धा अजून जे व्याज येते पहिल्या वर्षाचं त्याचंसुद्धा व्याज काढायचं. म्हणजे 8 × 8 = 64 म्हणजे 6.4 रुपये, 40 पैसे, 6.40. म्हणजे आता आपल्याला पूर्ण व्याज काढायचं आहे. 80 + 80 + 6.4 किती येते? 80 × 80 = 160, 160 × 6 = 6 किती झालं? 166.40 रुपये झालं. आता आपलं हे इंटरेस्ट आलं 1166.40. इथे काय आलं आपलं? हे पूर्ण अमाऊंट आलं. हे किती आलं अमाऊंट? 1166. पण याच्यामधून आपल्याला मुद्दल किती काढावं लागेल? 1000 रुपये मुद्दल काढावं लागेल. 1166 - 100 = किती? 166 रुपये. इथेसुद्धा 166 आलं, इथेसुद्धा 166 आलं, पण इथे जवळ किती 2 ते 3 मिनटं जाते. कारण की यामध्ये फॉर्म्युला लिहा, त्यानंतर त्याचा स्क्वेअर करा, स्क्वेअर केल्यावर त्याला भागाकार करा, भागाकार केल्यावर अजून मायनस हजार करा आणि त्यानंतर तुम्हाला व्याज भेटते. इथे डायरेक्ट आपल्याला मी पुन्हा हे स्टेप सांगतो शॉर्टकट. 100 रुपयावर 8, 1000 रुपयावर 80. पहिल्या वर्षी 80 रुपये भेटले, दुसऱ्या वर्षी 80 रुपये भेटले. चक्रवाढ व्याज म्हणजे पहिल्या वर्षीच्या व्याजावर अजून व्याज. म्हणजे पहिल्या वर्षीचं व्याज 80 रुपये, त्याच्यावर 8%, 6.40, 80 + 80 +
6.4 म्हणजे किती झालं 166.40 रुपये. हॅलो, उत्तर सारखं आलं पण वेळ यामध्ये कमी वाचला, जवळपास एका मिनटात अर्ध्या मिनटात पण होते तोंडी केलं तर काहीच नाही. आता आपण तिसरं प्रॉब्लेम पाहू. एक रक्कम 40% चक्रवाढ व्याजाप्रमाणे 2 वर्षात किती टक्के होईल. एक रक्कम दिली आहे, एक आपण गृहित धरायची कोणतीतरी रक्कम. आपण काय करायचं, 100 रुपये रक्कम गृहित धरायची, त्यावर काय म्हणते 40% चक्रवाढ व्याज. 40% 100 रुपयावर 40% म्हणजे 140 रुपये. मग इथे किती दिलं आहे, 2 वर्षासाठी दिलं आहे, त्यावर अजून 40% घ्यायचं, त्यावर 140वर अजून 40% म्हणजे 2 वर्षात किती हे विचारलं आहे. आता 140 आणि 40% म्हणजे 14 × 56, 14 × 56, 56 + 140 म्हणजे किती 196 रुपये. पण आपल्याला काय विचारलं आहे, 2 वर्षात किती टक्के होईल, किती टक्के म्हणजे व्याज किती. 100 वरून 196 म्हणजे 196 − 100 = 96%. आलं लक्षात, पुन्हा एकच सांगतो, 100 रुपये गृहित धरलं, त्याच्यावर 40% म्हणजे 140, तोंडीच काढायचं की 140 चे 40% किती, 14 × 56, 56 रुपये, 56 + 140 196 रुपये, 100 वरचे 196 म्हणजे किती 96% 2 वर्षात वाढले. ओके, हे एक प्रॉब्लेम तुम्हाला होमवर्कला देतो, कमेंट बॉक्समध्ये याचं ॲन्सर तुम्ही पोस्ट करायचं. उद्या मी या एका प्रॉब्लेमचं आणि एक चक्रव्याढ असे 2 प्रॉब्लेम होमवर्क देतो, त्याचे त्या दोन्ही याचे उद्या व्हिडिओ तुम्हाला टाकेल. त्यानंतर हे 5वं गणित, 4th होमवर्कला दिलं हे 5वं. विनूने हरीशला 200 रुपये उधार दिले. विनूने हरीशला किती दिले, 200 रुपये उधार दिले, आणि 20 महिन्यामध्ये किती, 20 महिने दरमहा 14 रुपये वसूल केले. या व्यवहारातील सरळ व्याजाचा दर किती. 20 महिन्यामध्ये दरमहा 14 रुपये म्हणजे त्यांना किती, 280 रुपये वसूल केले. हॅलो, दिले किती होते, 200 रुपये, 280 − 200 म्हणजे किती झाले, 80 रुपये. 80 रुपये काय व्याज झालं, किती महिन्याचं झालं, 20 महिन्याचं, म्हणजे 4 रुपये महिना इतकं व्याज होतं. आपल्याला विचारलं सरळ व्याजाचा दर किती. आपण कोणता पण जे इंटरेस्ट असते किंवा व्याजाचा दर असतो ते एका वर्षाचा असतो. 4 महिने 4 रुपये प्रति महिना म्हणजे 12 × 4 म्हणजे किती झाले, 48 रुपये. 48 रुपये काय झालं, व्याज कितीचं, 12 महिन्याचं म्हणजे एका वर्षाचं, एका वर्षाचं 48 रुपये व्याज दिलं, 48 रुपये व्याज दिलं एका वर्षाचं. पण हे किती रुपयाचं होतं, 200 रुपये. हे बघा, 200 रुपयाचं 48 रुपये म्हणजे 100 रुपयाचं व्याज किती, 24 रुपये. म्हणजे सरळ व्याजाचा दर किती, 24%. किती, सरळ व्याजाचा दर 24%. पुन्हा एक वेळ सांगतो, विनूने हरीशला 200 रुपये दिले, किती दिले, 200 रुपये, आणि 20 महिन्यामध्ये 14 रुपये प्रति महिना, 14 रुपये प्रति महिन्यानुसार 280 रुपये वसूल केले. 280 − 200 म्हणजे 80 रुपये व्याज दिलं, किती महिन्याचं दिलं, 20 महिन्याचं, म्हणजे 4 रुपये प्रति महिना. 12 महिन्याचं किती येईल, 48 रुपये व्याज, 12 महिने म्हणजेच 1 वर्ष. त्यानंतर 200 रुपये
उसने घेतले होते किंवा उधार घेतले होते. 200 रुपयाचं 48 रुपये तर 100 रुपयाचं किती 24%, म्हणजे किती झालं सरळ व्याज 24%. हे 6वं प्रॉब्लेम सुद्धा तुम्हाला होमवर्कला. चक्रवाढ व्याजाने दर साल 10% दराने एका व्यक्तीने काही रक्कम सावकाराकडून घेतली व 2 वर्षाने 2420 रुपये दिले तर मुद्दल किती, हे विचारलं आहे. तुम्ही याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. उद्या या दोन्ही प्रॉब्लेमचे मी तुम्हाला उत्तरं समजून सांगेन. पहिलं प्रॉब्लेम दिलं होतं, एका व्यक्तीने 12% दराने काही रक्कम सावकाराकडून घेतली व 2 वर्षाने सावकाराला 2480 रुपये परत केले तर मुद्दल किती. हे सरळ व्याजाचं प्रॉब्लेम आहे. ओके, 12% दराने काही रक्कम सावकाराकडून घेतली. या दोन्ही प्रॉब्लेमची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. मी उद्या या दोन्ही प्रॉब्लेमचे सोल्युशन तुमच्यापर्यंत आणेल. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल, काही फायदा झाला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. उद्यापासूनचे तुमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला अजून भेटेल. बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि खाली जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक शेअर केले आहे आधीच्या 2 व्हिडिओची, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. धन्यवाद मित्रांनो, थँक्यू.